नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की येथे मी तुम्हाला कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. आज मी तुम्हाला गर्भस्थ श्रीकृष्णांबद्दल माहिती देणार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या गोष्टीमध्ये रमायला तयार आहात ना? सुरुवात करूयात. तर कंसाने केवळ यदू, भोज, अंधक अशा कुळांच्या राज्यांवर तसेच शूरसेन राज्यावरच अधिकार जमवला असे नव्हे, तर त्याने प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, अरिष्टासूर, द्विविध, पूतना, केशी आणि धेनुकासूर अशांसारख्या आसुरी राजांबरोबर मैत्री देखील केली. त्या काळात जरासंध हा मगध प्रांताचा राजा होता. कंसाने आपल्या कूटनैतिक धोरणाने जरासंधांच्या मगध या सर्वात शक्तिशाली राज्याला आपल्या राज्याशी मित्रत्वाने जोडून घेतले. पुढे तो बाणासूर, भौमासूर अशा राज्यांशी मित्रत्व करीत गेला आणि त्यामुळे सर्वाधिक श्रेष्ठ सम्राट झाला. शक्ती संपन्न झाल्यानंतर श्रीकृष्ण अवतरित होणार असलेल्या यादव कुळाविरुद्ध तो अधिक शत्रुत्वाने वागू लागला. कंसाच्या उपद्रवामुळे यदू, भोज आणि अंधक कुळांतील राजांनी कुरु, पांचाल, केकय, शाल्व, विदर्भ, निषाद, विदेह, कोशल यांसारख्या वेगवेगळ्या राज्यातून आश्रय घ्यायला सुरुवात केली. यदू राज्याबरोबरची भोज आणि अंधक राज्यांची एकता कंसाने संपुष्टात आणली. तसेच त्याने त्यावेळी भारतवर्ष म्हणून प्रसिद्ध असलेल्या विशाल भूभागात आपली स्थिती दृढ केली. कंसाने जेव्हा देवकी आणि वसुदेव यांची 6 बालके एका पाठोपाठ ठार केली, तेव्हा कंसाचे अनेक मित्र व नातेसंबंधी त्याच्याकडे आले आणि असे घृणित कर्म थांबवण्याची त्याला विनंती केली, परंतु त्यांच्यापैकी सर्वच त्यांचे उपासक बनले. देवकीला 7वा गर्भ होता. श्रीकृष्णांचे स्वांश श्री अनंतदेव तिच्या गर्भात प्रकट झाले. देवकी अत्यानंदाने भारावून गेली आणि त्याचबरोबर दुःख वेगाने दडपून देखील गेली. आपल्या गर्भात भगवान श्री विष्णूंनी आश्रय घेतला आहे हे तिला समजले होते, म्हणून तिला अत्यानंद होत होता. परंतु त्याच वेळी आपल्या मुलाचा जन्म होताच कंस त्याला ठार मारील याचे स्मरण होऊन तिला अतोनात दुःख होत होते. कंसाने चालवलेल्या अघोरी कृत्यांमुळे यदू भयभीत झाले. भगवान श्रीकृष्णांना यादवांच्या अशा दुःखित स्थितीची दया आली. त्यांनी आपली बहिरंगा अंतरंग शक्ती जी योगमाया तिला पाचारण केले. भगवान श्रीकृष्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, तरी ते यदुवंशाचे विशेष करून स्वामी आहेत. योगमाया ही भगवंतांची एक प्रमुख शक्ती आहे. भगवंतांनी योगमायेचे अवतरण व्रजभूमी वृंदावनात होण्यासाठी आदेश दिला. ही भूमी नेहमीच शृंगारलेली आणि सुंदर गायींनी संपूर्ण असते. या वृंदावनात नंद महाराज व यशोदा राणी यांच्याकडे वसुदेवांची रोहिणी नावाची एक पत्नी वास्तव्याला होती. केवळ रोहिणीच नव्हे, तर कंसाने चालवलेल्या अत्याचाराचे भय धरून यदुवंशातील अनेक सर्वजन देशभर सर्वत्र पांगलेले होते. त्यांच्यापैकी कित्येक जणांनी तर पर्वतगृहांचा आश्रय देखील घेतला होता. भगवंतांनी योगमायेला सूचना दिली. कंसाच्या कारागृहात देवकी आणि वसुदेव आहेत. वर्तमान क्षणाला माझे स्वांश शेष देवकीच्या गर्भात आहेत. तू देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात त्यांना संक्रमित करण्याची व्यवस्था कर. या व्यवस्थेनंतर मी स्वतः माझ्या पूर्ण शक्तीनिशी देवकीच्या गर्भात प्रकट होणार आहे. मग मी देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र म्हणून जन्म घेईन आणि तू वृंदावनात नंद आणि यशोदा यांची कन्या म्हणून प्रकट हो. तू माझी सहभगिनी म्हणून अवतरित होशील आणि जगातील लोक धूप, दीप, पुष्पे, नैवेद्य इत्यादी मौल्यवान वस्तू अर्पण करून तुझी पूजा करतील. तू त्यांच्या विषयभोगांच्या इच्छा तात्काळ पूर्ण करणारी होशील. श्रीकृष्ण आणि योगमाया परमशक्तिमान आणि परमशक्ती भाऊ बहीण म्हणून अवतीर्ण झाले. श्रीकृष्ण परमशक्तिमान आहेत आणि दुर्गा या भौतिक जगात परमशक्ती आहे. भगवंतांनी योगमायेकडे हे देखील घोषित केले की त्यांचे स्वांश अनंत शेष हे देवकीच्या गर्भात आहेत. रोहिणीच्या गर्भात आकर्षित केले गेल्यामुळे त्यांना संकर्षण म्हणून ओळखले जाईल. मनुष्याला या बळावर रमण म्हणून समजला जाणारा जीवनातील सर्वोच्च आनंद मिळवण्याची पात्रता येईल. या कारणे स्वांश अनंत अवतरित झाल्यानंतर त्यांना संकर्षण किंवा बलराम म्हणून ओळखले जाईल. भगवंतांकडून योगमायेला अशा प्रकारे आदेश मिळाल्यानंतर तिने भगवंतांना प्रदक्षिणा घातली आणि भगवंतांच्या आदेशाप्रमाणे ती या भौतिक जगात अवतरित झाली. जेव्हा परमशक्तिमान अशा भगवंतांनी शेषांना देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात स्थानांतरित केले, तेव्हा त्या दोघी योगमायेच्या आवरणात होता. याला योगनिद्रा असेही म्हणतात. या घटनेनंतर देवकीचा 7वा गर्भ विभष्ट झाला असा जनसामान्यांचा समज झाला. अशा रीतीने बलराम
जरी देवकीचे पुत्र म्हणून अवतरले होते तरी त्यांना रोहिणीचे पुत्र होण्यासाठी तिच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आले. या व्यवस्थेनंतर सर्व शक्ती विशुद्ध भक्तात स्थापित करण्यात सदैव तत्पर असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अखिल सृजनाचे स्वामी म्हणून वसुदेवांच्या मनी प्रविष्ट झाले. तर या संदर्भात असे समजते की भगवान श्रीकृष्णांनी प्रथम स्वतःला वसुदेवांच्या शुद्ध हृदयात स्थित केले आणि नंतर ते देवकीच्या विशुद्ध हृदयात स्थानांतरित झाले. त्यांचा शरीर संबंधाद्वारे देवकीच्या गर्भात प्रवेश झाला नाही. भगवंत आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे कोणत्याही प्रकारे अवतरित होऊ शकतात. त्यांना स्त्री पुरुष संबंधांसारख्या सामान्य मार्गाने प्रकट होण्याची आवश्यकता नाही. भगवान श्रीकृष्ण वसुदेवांच्या शरीरातून देवकीच्या शरीरात प्रविष्ट झाले. ते सामान्य जीवांच्या स्थितीच्या पलीकडे होते. अशा प्रकारे देवकी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे निवासस्थान झाले, जे अद्वितीय आणि अखिल सृष्टीचे कारण आहेत. देवकी परमसत्याचे निवास बनली, परंतु ती कंसाच्या कारागृहात असल्यामुळे तिची शोभा एखाद्या शमित अग्नीसारखी किंवा अनुपयुक्त विद्येप्रमाणे झाली होती. तथापि कंसाने मात्र देवकीचे दिव्य सौंदर्य पाहिले आणि त्यावरून तात्काळ निर्णय केला की भगवंतांनी तिच्या गर्भात आश्रय घेतलेला आहे. पूर्वी तिचे इतके आश्चर्यकारक सौंदर्य कधीही पाहण्यात आलेले नव्हते आणि या बदलामुळे देवकीच्या गर्भात काहीतरी अद्भुत असे सामावलेले आहे हे त्यांनी जाणले. आता कंस क्षुभित झाला. त्याला निश्चितच माहिती होते की भगवंत भविष्यात आपल्याला ठार करणारच आणि ते तर आता आलेले होते. कंस विचार करू लागला, आता देवकीचे काय करावे. हे निश्चितच की कृष्ण देवतांचे कार्यसाधन करण्यासाठी आलेला आहे आणि मी देवकीला जरी ताबडतोब ठार मारले तरी त्याच्या कार्याला बाधा होणार नाही. कंसाला हे माहीत होते की विष्णूंचा हेतू कोणीही हाणून पाडू शकत नाही. कोणताही बुद्धिमान मनुष्य हे जाणू शकतो की भगवंतांच्या नियमांचे कोणालाही अतिक्रमण करता येणे शक्य नाही. असुरांनी आणलेल्या अडथळ्यांना न जुमानता त्यांचा हेतू साध्य होणारच. कंसाने विचार केला, जर मी देवकीला आत्ताच ठार केले तर विष्णू त्याची परम इच्छा तीव्रतेने अंमलात आणील. याच वेळेला देवकीला ठार मारले तर ते फारच अघोरी कृत्य ठरेल. कितीही विषम स्थिती निर्माण झाली तरी कुणालाही आपल्या कीर्तीला कलंक लागावा असे वाटत नाही. या कृत्याने माझा नावलौकिक नष्ट होईल. देवकी स्त्री आहे, तशात ती माझ्या आश्रयाला आहे. ती गर्भवती आहे आणि जर मी तिला आत्ताच ठार मारले तर माझा नावलौकिक, धर्मकर्मांची फळे आणि आयुष्य या सर्वांचा क्षय होईल. तो पुन्हा विचार करू लागला. जो मनुष्य फारच क्रूर असतो तो याच जीवनात मृत झाल्याप्रमाणेच आहे. तो जिवंत असतो तेव्हा कुणालाही प्रिय नसतो आणि मेल्यानंतर सगळेच त्याची निंदा करतात. अशा रीतीने देवकीला त्यावेळी ठार करण्याच्या मागच्या पुढच्या परिणामांबद्दल कंसाने विचार केला. अखेर देवकीला तात्काळ ठार न मारण्याचा आणि येणाऱ्या भविष्याची वाट पाहण्याचा त्याने निर्णय घेतला. असे झाले तरी त्याचे मन भगवंतांविरुद्धच्या शत्रुत्वाने पूर्णपणे भरून गेले होते. तो बसताना, झोपताना, चालताना, खाताना, कार्य करताना आणि सर्व स्थितीत श्रीकृष्ण आणि विष्णूंचे चिंतन करू लागला. त्याचे मन भगवंतांबद्दलच्या विचाराने इतके भरून गेले की अप्रत्यक्षपणे तो स्वतः भोवती केवळ श्रीकृष्ण किंवा विष्णू यांनाच पाहू लागला. दुर्दैव असे की त्याचे मन जरी इतके विष्णूंबद्दलच्या विचारात मग्न झाले होते तरी त्याला भक्त म्हणून समजले जात नाही, कारण तो श्रीकृष्णांना शत्रू समजत होता. एका श्रेष्ठ भक्ताची मानसिक अवस्था देखील श्रीकृष्णांठाई पूर्णपणे तल्लीन अशीच असते, परंतु भक्ताचा हा भाव अनुकूल असतो, प्रतिकूल नव्हे. अनुकूल भावाने भगवंतांचे चिंतन करणे म्हणजे श्रीकृष्ण भावना, परंतु श्रीकृष्णांचे प्रतिकूल भावाने चिंतन करणे म्हणजे श्रीकृष्ण भावना होत नाही. अशा प्रसंगी भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शिव हे नारद, प्रमुख ऋषींसमवेत आणि इतर अनेक देवतांबरोबर अदृश्यपणे कंसाच्या स्थानी उपस्थित झाले. त्यांनी भक्तांना अतिशय तृप्त करणाऱ्या आणि त्यांच्या समग्र इच्छांची पूर्ती करून देणाऱ्या निवडक स्त्रोतांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची स्तुती करावयाला सुरुवात केली. त्यांनी भगवंत सत्याने आपल्या वचनांचे पालन करणारे आहेत असे म्हणून प्रथम भगवंतांचा जय जयकार केला. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण साधूजनांचे संरक्षण आणि दुष्कृती जनांचा नाश करण्याकरिता अवतीर्ण होतात. हे त्यांनी दिलेले वचन आहे.
या वचनाची पूर्ती करण्याकरिताच भगवंतांनी देवकीच्या गर्भात निवास ग्रहण केला आहे हे देवता समजू शकल्या. भगवंत त्यांचे अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी अवतरित होत होते. त्यामुळे देवता आनंदात होत्या आणि त्यांनी भगवंतांना सत्यम परम, परम सत्य म्हणून संबोधित केले. भगवद्गीतेत जरी भगवंतांच्या अवताराचे प्रयोजन स्पष्ट करण्यात आले आहे, ते साधूंचे संरक्षण करण्यासाठी आणि अभक्तांचा नाश करण्यासाठी अवतरित होतात, तरी वस्तुतः ते आपल्या भक्तांच्या भेटीकरताच अवतरित होतात. केवळ अभक्तांचा विनाश करण्यासाठीच येतात असे नव्हे. अभक्त तर केवळ भौतिक प्रकृतीच्या एका लाथेने सुद्धा नष्ट होऊ शकतात. वस्तुतः भगवंत जेव्हा अवतरित होतात तेव्हा भक्तांचे संरक्षण आणि दुष्टांचा विनाश हाच केवळ त्यांचा व्यवसाय आहे असे मुळीच नाही. या गोष्टी केवळ त्यांच्या दिव्य आनंदासाठी आहेत. त्यांच्या अवताराचे दुसरे कोणतेही कारण असू शकत नाही. प्रिय प्रभू, आपण यदुवंशाचे मुकुटमणी म्हणून अवतरित होत आहात. आम्ही आपल्या चरण कमळांशी सादर नम्र प्रणाम करतो. या अवतारापूर्वी आपण मत्स्य, हयग्रीव, कुर्म, हंस, प्रभू रामचंद्र, परशुराम असे अनेक अवतार धारण केलेले आहेत आणि या स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान या रूपात आपण संपूर्ण त्रैलोक्यात आम्हाला संरक्षण द्यावे, तसेच आमचे जीवन शांततेने व्यतीत व्हावे म्हणून आमची सर्व विघ्ने दूर व्हावीत अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. प्रिय देवकी माते, आपल्या गर्भात स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान स्थित असून ते आपल्या सर्वच प्रकाश रूपात अवतरित होत आहेत. ते मूळ भगवंत असून आमच्या कल्याणार्थ अवतार घेत आहेत. म्हणून आपण आपला बंधू बोजराज कंस याचे भय बाळगू नये. स्वयं भगवान असलेले आपले पुत्र श्रीकृष्ण धर्माने चालणाऱ्या यदुवंशाचे संरक्षण करण्याकरिता अवतरित होतील. भगवंत केवळ स्वतःच अवतरित होत नसून ते त्यांचे स्वयंप्रकाशरूप भगवान बलराम यांच्या सहित अवतीर्ण होत आहेत. देवकीला आपला भाऊ कंस यांची फार भीती वाटत होती, कारण त्याने तिची पूर्वीची अनेक मुले ठार केली होती. ती श्रीकृष्णांविषयी फारच चिंता करीत होती. विष्णू पुराणात असे सांगितले आहे की देवकीचे सांत्वन करण्यासाठी देवता आपल्या पत्नींसमवेत नेहमीच तिच्या भेटीला येत असत. तसेच तिच्या पुत्राला कंस ठार करेल अशी भीती तिने बाळगण्याचे काही कारण नाही असा धीर देत. तिच्या गर्भात भगवान श्रीकृष्ण होते ते केवळ जगाचा भार उतरवण्यासाठीच अवतरित होत होते असे नव्हे, तर विशेषतः यदुवंशाचे हितजतन करण्यासाठी आणि देवकी व वसुदेव यांचे संरक्षण करण्यासाठी ते अवतरित होत होते. आपण लक्षात ठेवले पाहिजे की श्रीकृष्णांनी वसुदेवांच्या मनातून देवकीच्या मनात आणि त्यानंतर तिच्या गर्भात स्थानांतर केले होते. अशा प्रकारे सर्व देवी देवतांनी श्रीकृष्णांची माता देवकीचे पूजन केले आणि यासह भगवंतांच्या दिव्य विग्रहाच्या पूजनानंतर शिवब्रह्मादी प्रमुख देवी देवता आपल्या स्वर्गलोकातील निवासस्थानाकरिता निघून गेल्या. तर पुढील गोष्ट आपण ऐकणार आहोत श्रीकृष्ण जन्माची. तुम्ही देखील उत्सुक, मी देखील उत्सुक. तोवर मला आज्ञा द्या. श्रीकृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.